हॅलो गाईज व्हॉट्सअप. तर उद्या आहे मृणालीचा बड्डे आणि आता वाजलेले आहेत 6 वाजलेले आहेत घड्याळामध्ये. आणि आता मी तयारी करणार आहे सुरुवातीच्या बड्डे डेकोरेशनसाठी. तर काय काय सामान आणलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि बड्डे डेकोरेशनची व्हिडिओ थोडी मोठी होऊ शकते, त्यामुळे मी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेन. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एवढं सर्व साहित्य आणलेलं आहेत. हे 4 कलरचे बलून्स आणलेले आहेत शाईन करणारे. हे LED लाईट्स आहे. हे 2 डिझायनिंग्स हे आहेत. पुन्हा हे नेम्स आहेत. हा गोल्डन कलरची रिंग आहे. पुन्हा हे सिल्वर कलर पेपर्स, हे स्पार्कल्स, कॅन्डल्स, देन हार्टमधले 2 बलून्स आहेत. हे तिचे नावं आहेत, हॅपी बर्थडे वगैरे. हा हॅपी बर्थडे नेम्स, हा आय लव्ह यू नेम्स, देन हॅपी बर्थडे नेम्स, देन ही 2 स्पार्कल आणलेले आहेत. तेवढं सर्व साहित्य आणलेलं आहे. त्याची अरेंजमेंट मला करायची आहे आणि ते सर्व ह्याच्यात करणार आहे. तर चला आता मी स्टँडला लावतो आणि सुरुवात करतो.
इस बर्थडेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि हा आहे फुल ऑन डेकोरेशन. हा आहे मॅगी केक, रोज अँड ऑल द थिंग्स. समोर 1 2 3 स्टार्ट.